राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू यांच्या निवडीनंतर श्रमजीवी संघटनेने ठाण्यात पारंपरिक नृत्य करून दिल्या अनोख्या शुभेच्छा। आमचे प्रतिनिधी सुहास पांचाळ पालघर जिल्हा प्रतिनिधी यांच्याकडून ही सदर माहिती मिळाली आहे। ठाणे दिनांक 25 जुलै आज ठाण्यात श्रमजीवी संघटनेने आदिवासी पारंपरिक नृत्य करत अनोखा जल्लोष साजरा केला। आदिवासी घटकातील श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती पदावर बहुमताने निवड झाल्याने श्रमजीवी बांधवांनी त्यांना या अनोख्या पारंपरिक पद्धतीने शुभेच्छा दिल्या। यावेळी दुर्लक्षित असलेल्या गरीब आदिवासी बांधवांना व बांधवांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम येत्या काळात मुर्मूजी यांच्याकडून होईल असा विश्वास संघटनेने व्यक्त केला। देशाचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या कार्यकाळ संपल्यानंतर भारतीय जनता पार्टीने आदिवासी समाजातील एका महिला नेतृत्वाला संधी दिली। नगरसेवक आमदार मंत्री आणि राज्यपाल इत्यादी पदावर काम करून ही अत्यंत साधेपणाने आपले जीवन जगणाऱ्या द्रौपदीजी मुर्मू यांची बहुमताने देशाच्या सर्वोच्च पदावर राष्ट्रपतीसाठी निवड झाली। या निवडीने देशभरातील आदिवासी कुटुंब दुर्बल घटक आनंदित झाला आहे। याबाबत श्रमजीवी संघटना संस्थापक विवेक पंडित संस्थापिका विद्युलता पंडित यांनीही शुभेच्छा दिल्या। श्रमजीवी संघटनेने सर्वत्र बॅनर झळकवून अभिनंदन तर केलेच, मात्र आज राष्ट्रपती मुर्मूजी यांच्या शपथविधी दिवशीही ठाण्यात जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात श्रमजीवी आदिवासी बांधवांनी आणि महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून नाचगाणे करत द्रौपदी मुर्मू यांना शुभेच्छा दिल्या। त्यांना गरिबांच्या वेदना माहिती आहेत। या अमृत महोत्सवी वर्षात मुर्मू यांची निवड झाल्याने या दुर्लक्षित घटकाला नक्कीच न्याय मिळेल असा ठाम विश्वास श्रमजीवी संघटनेने च्या वतीने अध्यक्ष रामभाऊ वारणा यांनी व्यक्त केला। ठाण्यात साजऱ्या झालेल्या या आनंदोत्सवात राज्य अध्यक्ष रामभाऊ वारणा, राज्य उपाध्यक्ष दत्तात्रय केळेकर, सरचिटणीस बाळा भोये व विजय जाधव, ठाणे जिल्हाध्यक्ष अशोक सापटे, पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजडे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष तथा प्रवक्ता प्रमोद पवार, जया पारधी, जिल्हा सरचिटणीस राजेश चेन्ने, दशरथ भालके, गणेश कुंभार सडा, सागर देशक, नारायण जोशी, आत्माराम वाघे, बाळू वाघे, नंदा वाघे, प्रकाश खोडका, अशा भोईकर भोये, यशवंत भोये इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते। असा हा आगळा वेगळा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या निवडीनंतर श्रमजीवी संघटनेच्या ठाणे पारंपरिक नृत्य करून दिल्या अनोख्या शुभेच्छा। पर्यटन न्यूजसाठी काजी सलीम येवला।